शहरातील वाढता कोरोनाचा प्रभाव रोखण्यास शिवाय कंटेनमेंट झोनमधील लोकांना अत्यावश्यक सेवा पुरवण्यावर भर देणार असल्याची पहिली प्रतिक्रिया नूतन पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली आहे. सोलापूर शहरातील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यात पालिका आयुक्त दीपक तावरे हे कुठंतरी कमी पडल्याची खंत शहरवासियांमध्ये व्यक्त केली जात होती. यावरच महाराष्ट्र शासनाकडून तावरे यांची तात्काळ तडकाफडकी बदली करून नूतन पालिका आयुक्तपदी पुणे येथील वखार महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक पी शिवशंकर यांनी शनिवारी पालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. आयुक्तपदाचा पदभार स्वीकारताच त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले की सोलापुरातील कोरोनाचा प्रादुर्भाव रोखणं आणि कंटेनमेंट झोनमधील लोकांना अत्यावश्यक सेवा पुरवण्यावर भर देणार आहे. ज्या ज्या झोनमध्ये आणि प्रभागमध्ये जास्त पॉझिटिव्ह केसेस येत आहेत त्या ठिकाणी आम्ही पूर्ण कंटेनमेंट झोनच्या सिलिंग करून मुवमेंट बंद करून आणि डोर टू डोर डिलिव्हरी देऊ शकतो का त्याबद्दल आम्ही प्रयत्न करतो आणि लोकांना पण पूर्णपणे मास्क वाटप करून त्यांनी मास्क वापरला पाहिजे त्यातून थोडं कमी करायचं हे आहे. आणि सर्व्हेलन्समध्ये पण आम्ही डोर टू डोर दररोज आम्ही मोबाईल ॲप माध्यमातून रिअल टाईममध्ये डेटाबेस घेऊन ज्यांच्या ज्यांच्याकडे कोमॉर्बिड पेशंट आहे ज्यांच्या काही सिम्टम्स असेल तर त्यांना पहिल्या स्टेजमध्येच आम्ही आयडेंटिफाय करून हॉस्पिटलमध्ये आणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आता उद्यापासून हे कठोरपणे आम्ही अंमलबजावणी करण्यासाठी